नमस्कार. आज आपण ब्रेड अंडा खांडोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी तर कोथिंबीर, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा आहे, काळा मसाला आहे, मीठ आहे, बटर आहे आणि ब्रेड आणि अंडे घेतलेले आहेत. हा झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार आहे. चला तर मग बनवायला घेऊया. तेल टाकले आपण. आता अंडा मी फोडून टाकते. हे थोडंसं फोडून घ्यायचं आहे, असं पिवळं. मला आपण मीठ भरभरायचे आणि काळा मसाला आणि ब्रेड असं ठेवायचं. ब्रेडला बटर लावून घ्यायचे. दोन्ही साईडने आपण मसाला टाकणार आहोत. कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. याचप्रमाणे आपण आणखीन एक करून घेऊ. आपण हे उलट्या बाजूने हे करू. इकडे मी थोडंसं मेयोनीज लावणार आहे. हे पहा, छान खरपूस भाजले. आता याला आपण एका बाजूने मेयोनीज लावून घेऊ. त्यात मी टोमॅटो सॉस टाकलेला आहे. हे आपण याच्यावर टाकणार आहोत.
याच्यात तुम्ही चीज वगैरे पण टाकू शकता, छान लागेल अजून टेस्टी. आपली खांडोळी नाश्त्यासाठी तयार आहे. धन्यवाद.